तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। करूळ घाटाची पाहणी करण्यासाठी आमदार नितेश राणे घाटात गेले होते। यावेळी करूळ घाटासहित तळेरे वैभववाडी महामार्गाच्या दयनीय अवस्थेवरून भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमदारांसमोरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या तक्रारींचा पाढा वाचला। या मार्गाच्या दुरावस्थेवरून आमदार नितेश राणे यांनी या विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं। पाहूयात। नियमित पद्धतीने हा दौरा आमचा होतो। दरवर्षी गेल्या वर्षी तर तुमच्या लोकांनी नंबर टाकलेला आहे। तुम्हाला वाटत नाही का ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे? तांत्रिक पद्धतीने तुम्हाला माहिती देतं तरी त्याच्यावर तुम्ही काम करायला बघत नाही। काय अडचण काय ते तरी सांगा ना। केलात ना तुम्ही 1 फुटाचे खड्डे 20 mm च्या खडीने भरला कसे राहणार साहेब? ते कार्पेटच्या मटेरियलने खड्डे भरायला लागला राहणार कसे? राहणार का कार्पेटच्या मध्ये तुम्ही खड्डे भरायला लागला तर राहणार आहे का? नाही आता कसं झालंय सगळी टेम्पररी अरेंजमेंट डिपार्टमेंट तुम्ही प्रश्नाचं उत्तर देत नाही। जोखीम कालावधी असताना त्याच्याकडे काम करून घेत नाही का? नाही रिपेअरला का नाही? 3 महिने असतो 3 महिन्याचा पिरियड काहीच नसतो साहेब। जिथे भरून गेला पाठून खड्डे पडत गेले। त्याचा काय? तिसऱ्या दिवशी खड्डे पडले। 15 दिवस खिशातून पैसे मागतोय तसं तुम्ही बोलताय। जे काय सरकारी पैसा वापरा आणि लोकांची सुविधा करून देणार। तुम्हा लोकांना तरी अडतं। तुम्ही बसून 4 लोकांना फोन लावलात ते बाबा तुमच्याकडे आहे काय मदत तुमचे ते लगेच सगळे एक पाऊल तयार। शेवटी आम्ही पण इकडूनच अपडाऊन करतो ना। झाला ना आपण पुढचं पण आम्हीच मदत करायला तयार आहोत ना। पुढचं जेव्हा करायला गेलं ना साहेब खरं सांगतो की त्यांना लोकांनी लोकांनी काय खड्डा आहे तो तलाव आहे ते एजन्सी चालली एवढे म्हणजे तलाव तुम्ही माती टाकताय। मागच्या याचं तुम्ही हे बोलू नका। काय काम चालू होतं ना ते प्रत्यक्ष आम्ही बघितलं। आम्ही बंद करायला लावलंय बघा हे तरळ्या बिरल्या त्या भागामध्ये जाऊ शकतात काय लोक तिकडे? वैभववाडी रेल्वे स्टेशन लोक शिवाय आम्हाला घालताय तो एवढा मोठा आहे साहेब। यांना लागेल तेवढी जीएसबी द्यायला सांगा आणि जेसीबी द्यायला सांगा। आम्ही सगळेजण उभं राहून काम करतो। कधी आता येणार तू उन्हाळा होतं कुठे साहेब? आता आलं पावसात फक्त महिना आज झाला। आजच्या दिवसात हे मागचे हे 15 दिवस किंवा महिना 2 महिन्यापूर्वी हे खड्डे जेव्हा छोटे होते तेव्हा भरलेला हा प्रॉब्लेम झालाच नसता ना। खड्डे भरताना साहेब फक्त 1 इंच वरती फक्त माती काढून टाकली। खालची माती तशीच राहिल्यामुळे वर पाणी गेल्यामुळे खालून सगळं निघून काय तुम्ही नुकसान आमच्या लोकांचं करतो। कुठली मोठी दुर्घटना घडण्यासाठी आपण थांबलोय का? मग पळापळ होणार मॅडम। तुम्हाला माहित नाही लोकांचे जीव गेल्यावर आपण जागायला लागलो ना मग काय उपयोग नाही। मग असं पण उभं राहता कामा नाही। आता बघा त्या लोकांची काय अवस्था झाली आहे। किती ऑफिसर सस्पेंड होणार तिथे। मग आज जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तेव्हा काम करून घ्या ना। नंतर सस्पेन्शन झालं मग आमच्या मागे मागे फिरता तुम्ही साहेब वाचवा वाचवा। आता जेव्हा वेळ आहे हे लोक सगळे एक पाऊल पुढे येऊन मदत करायला तयार आहेत। हे कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या भागामध्ये होतं सांगा ना मला। मग आता मी गेल्यावर बसा यांच्या बरोबर प्लॅनिंग करा। उद्यापासून काम सुरू करा ना। किती वेळ लागतोय? बसलेत त्याला जाधव गडकरी साहेबांकडे ते रिपोर्टिंग करतील काय करायचंय तिकडे। पण तुम्हाला स्थानिक पातळीवर जी मदत आम्ही बोलतोय का अंगावर सगळे एकटं घ्या नाही। हे मदत करायला तयार आहेत ना आपल्याला। तुम्हाला नंतर जे काय त्यांचं भागवायचंय संपला विषय। तुम्ही येणारच नाही बोलणारच नाही मग काय उपयोग तुम्ही सांगा ना मला। DSBचं कारण सांगताय बोलत नाही सर। रिपोर्टिंग त्या मिलिंद वडिलांशी बोलत नाही सर। मी सुद्धा साहेब हा मुरुम असेल ना तर चालेल। निव्वळ तुम्ही तांबळ माती जर टाकला सगळे फोटो माहिती ना फोटो जाधवनी तुम्हाला जे पाठव जाधवनी दाखवलं त्या मातीने होणार आहे का? ह्यांच्याकडूनच माझ्याकडे आलंय तुमच्याकडे त्याच्याने होणार होतं का काय? काय तुम्ही माझं म्हणणं आहे की आपल्या खिशातलं काय जात नाही आपल्या घरातलं काय जात नाही। मग करा जनतेसाठीच आहे। त्यांची सेवा करण्यासाठी आपण सगळेजण उभे आहोत। एवढी सरळ सोपं आहे। पावसाळा सुरू झाल्यापासून तरळा रस्त्याचा वापरच नाही साहेब केलेला।
कोणता रस्ता आहे लोक घाबरून येत नाही तिथून. नवीन शिवाय घालतात घातलेल्या अरे आणि सगळे टार्गेटवर आम्ही सगळे जण तुम्हाला माहित नाही थोड्या घाणेरड्या भाषेत बोलतात. आता करणार आहे का तुम्ही? आता डायरेक्ट घरी जायचं नाही, यांच्याबरोबर मी गेल्यावर बसा, या लोक दोघं तिघांबरोबर या उद्या परवा जेसीबी आणि काय तुझं चालू करा ना काम तुमचं. कायम पाऊस जाईपर्यंत जेसीबी द्यायला ते वैभववाडीत उभा करायला तुम्हाला माहिती आहे का उभा आहे का? उगाच खोटारडेपणा नको. एक खालती तुमच्याकडे स्टँड बाय ठेवा ना. एवढा मोठा घाट जिल्ह्यामध्ये हा आणि आंबोली दोनच मोठी घाट आहेत ना आपल्याकडे. ना उभा जो म्हणतात तो त्याचाच आहे. त्याला फक्त सांगायचं तिथं उभा ठेव, आम्हाला गरज लागली का आम्ही खाली बोलवतो. ही सगळी स्टाईल आहे यांची. एक कसं खालती पण कंपल्सरी उभं ठेवायला लागतं. एवढंच आहे. कुठे लागतोय मॅडम? आणि आंबोली आणि इथे या दोनच स्पॉटवर आपल्याला धोकादायक आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.